नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आता पाहूया सविस्तर बातम्या. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. किरण सामंत उद्धव ठाकरेंना भेटले, निलेश राणेंचा खळबळजनक दावा. मला कुणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, उदय सामंतांचं निलेश राणेंना उत्तर. आणि चैत्र उत्सवाला भाविकांची अलोट गर्दी. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते राजकारणातून. किरण सामंत यांच्याबाबत निलेश राणेंनी खळबळजनक दावे केलेत. ते म्हणालेत, किरण सामंत हे व्यावसायिक आहेत, व्यावसायिकांवर मी का बोलावं, ते कुठल्या पदावर नाहीत. त्यांनी मागणी केली, त्याला काहीतरी बेस लागतो. निवडणुकीच्या काळात समन्वय का राखला नाही याचा अभ्यास सामंत यांनी करावा. या निवडणुकीत किरण सामंत हे उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरेंना भेटले. किरण सामंत उद्धव ठाकरेंना निवडणुकीच्या काळात का भेटले नाहीत हे माहिती आहे. शिंदे साहेबांना आम्ही या सर्व गोष्टी सांगणार आहोत, मी याचे पुरावे देणार आहेत. सामंत जे वागले ते आम्ही विसरणार नाही. आम्ही विजय मिळवला, पण काही गोष्टी विसरणार नाही. राणेंना माफ करण्याची सवय नाही, असा इशारा निलेश राणेंनी दिलाय. यामुळे आता मोठा वाद रंगण्याची शक्यता आहे. किरण सामंत या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक BMCचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील लाड नावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होतं आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार. किरण सामंत ह्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक BMCचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील लाड नावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होतं आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार. मला असं वाटतं की भाजप, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यामध्ये मतदार कुणी कुठची घ्यावे हे नेते मंडळी ठरवत असतात. त्याच्यामध्ये शिवसेनेमार्फत एकनाथजी शिंदे ठरवतात, भाजपमार्फत देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब ठरवतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत अजितदादा ठरवतात. त्याच्यामुळं कोणालाही कुठचाही मतदारसंघ लोकशाहीमध्ये मागण्याचा अधिकार आहे आणि तो सोडायचा की नाही हे 3 नेते मंडळी ठरवणार आहेत. त्याच्यामुळं मी एक महायुतीतला जबाबदार मंत्री असल्यामुळं मला याच्यामधनं अजूनही काही वाद वाढवायचे नाहीत किंवा क्लेशदायक काही वक्तव्य करायचे नाहीत. त्यांचं हे मत जे आहे हे लोकशाहीतलं मत आहे आणि त्याचा मी आदर करतो. त्याचा आदर करायचा की नाही हे नेते मंडळी ठरवतो. मला असं वाटतं की मला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. मी प्रामाणिक काम करतो. मशीनमध्ये जाऊन देखील जरी बघितलं की उदय सामंतनं कोणाला मतदान केलेलं आहे ते देखील कळेल मी कोणाला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या वक्तव्यावर माझ्यासारख्या मंत्र्याने वक्तव्य करून कुठं वाद घालावा आणि वाद वाढवावा एवढा काय मी अपरिपक्व नाही. त्याच्यामुळं नितेशजींनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांनी त्याची खात्री करावी, त्याच्यातनं त्यांनी देवेंद्रजींकडे तक्रार करावी आणि देवेंद्रजी त्याच्यावर योग्य ते काय बोलतील याची मला पूर्ण खात्री. गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर कणकवली शहर आणि जानवली यांना जोडणाऱ्या जानवली नदीपात्रावरील गणपती साना येथील ब्रिजचं काम पूर्ण झालंय. बांधकाम विभागानं अवघ्या 2 महिने 20 दिवसात काम पूर्ण केलंय. जून महिन्यात येथून वाहतूक देखील सुरू होईल. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध कामे मार्गी लागली. त्यातीलच एक काम म्हणजे कणकवली गणपती साना ब्रिज. केंद्रीय मंत्री नारायण राणे, आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा ब्रिज प्रामुख्याने सुरू करण्यात आला.
त्यामुळे सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांच्या मार्गदर्शनाखाली मार्च 2024 मध्ये या पुलाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली। जून महिन्यात मोठा पाऊस असतो, त्यामुळे जलद गतीनं ठेकेदारानं देखील हे काम पूर्ण करण्याचा निश्चय केला। 8 कोटी 8 लाखांचा निधी मंजूर असलेल्या पुलाचं काम अवघ्या 2 महिने 20 दिवसात पूर्ण झालंय। यासाठी ठेकेदारानं देखील विशेष मेहनत घेतली आहे। याच जून महिन्यात हे ब्रिज वाहतुकीस खुलं होणार आहे, त्यामुळे शेवटच्या टप्प्यात राहिलेलं काम काही दिवसात पूर्ण होणार असल्यानं नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे। गणपती साना हा जो काही महत्त्वाचा तालुक्याला मधला जो पूल आहे कणकवली तालुक्यामधला, याचं भूमिपूजन 8 मार्चला महिला दिनानिमित्त केलं होतं। आज 2 महिने 20 दिवसामध्ये 7 स्लॅब पूर्ण झालेले, 70 मीटर लांबीच्या पुलाचं मूळ काम पूर्ण झालेलं आहे आणि येत्या 4 दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल। तुम्हाला यापूर्वी सांगितलं की बांधकाम खात्याने काट टाकल्याने बांधकाम खातं अत्यंत पारदर्शकपणे आणि अतिशय गतीनं काम करत आहे आणि 2 महिने 20 दिवसामध्ये हा पूल पूर्ण झाला, हे त्याचं द्योतक आहे असं मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 हा गेल्या 25-30 वर्षात डेव्हलप झालेला आहे। त्यापूर्वी ज्या पुलाचं आपण वर्णन करतोय किंवा बोलतोय, हाच रस्ता आणि कोपुरीकडनं येणारा तेलियाळी मार्गे बाजारपेठेतून नांदुरकीच्या देवाकडनं पुढं बाजारात येऊन कांबळे गल्ली मार्ग वळून याच बाजूने संपूर्ण वाहतूक जिल्ह्याची चालू होती। गड नदीच्या पलीकडे सावंतवाडी संस्थान आणि गड नदीच्या अलीकडे साळशी संस्थान, साळशी संस्थांची पूर्ण वाहतूक या रस्त्यानं होती आणि ती फोंडा घाट मार्गेच होती। नांदगाव किंवा हा जो हायवे आहे हा तेव्हा अस्तित्वातही नव्हता, त्यामुळे हा परंपरागत रस्ता बऱ्याच वर्षांनी आणि आता गेली जवळपास 40 वर्ष तरी आम्ही या रस्त्याच्या मागे होतो। वेगवेगळ्या डिपार्टमेंटशी म्हणजे इरिगेशनशी असेल, सार्वजनिक बांधकामशी असेल किंवा MJPशी असेल, जीवन प्राधिकरणाशी, त्या सगळ्या इंजिनियर्सनी सर्वे केला होता, सगळं झालं होतं। परंतु 35 ते 40 वर्षात ज्या गोष्टी घडल्या नव्हत्या त्या गोष्टी आश्चर्यकारकरित्या या वर्षभरात डेव्हलप झाल्या। या पुलाचा निश्चितचपणे लोकांना फायदा होणार आहे, कारण परंपरागत असलेली जी वाहतूक आहे आणि याचा दुसरा फायदा कणकवलीकरांना असा होणार आहे की बाजारपेठेशी डायरेक्ट संबंध आल्यामुळे बाजारपेठेचा जो पूर्वेकडचा भाग गेल्या काही वर्षात मृतवत झालेला आहे त्याला संजीवनी मिळण्याची शक्यता यामुळे जास्त वाढते। म्हणजे कुठलीही गोष्ट जर डेव्हलप व्हायला पाहिजे असली तर त्याच्यासाठी एखादा काम करणारा अधिकारी, कर्मचारी किंवा युनिट चांगलं लागतं, तसंच लोकप्रतिनिधी किंवा स्थानिक माणसांचाही त्याला सपोर्ट लागतो। आता या बाबतीत हा जो भराव घातलेला आहे पुलाच्या खाली पाणी अडवण्यासाठी वगैरे, साहेबांची चर्चा करताना असं लक्षात आलं की हा भरावसुद्धा पुढच्या पावसाळ्यामध्ये, येत्या पावसाळ्यामध्ये लोकांना त्रास न होता तो हटवण्यात येणार आहे आणि ही जागा व्यवस्थितपणे करणार आहे। त्यावेळेला मला एक आवर्जून सांगायला असं वाटेल की भाई सावंत आपल्याकडे मंत्री असताना त्यांच्याकडे आम्ही प्रपोजल ठेवलं होतं, नद्यांमधला जो गाळ आहे हा गाळ तुम्ही काढून घ्या, त्याच्यासाठी रॉयल्टी भरू नका, ज्यांना कोणाला गरज आहे त्यांनी तो काढावा आणि त्याची फक्त रेकॉर्ड करून वाहतूक करावी। त्याला त्यांनी तत्वतः मान्यताही दिली होती, परंतु ते कुठं लटकलं माहीत नाही। पण अशा पद्धतीनं जर हा सर्व नद्यांमधला, जानवली नदी किंवा गड नदीच नव्हे तर जिल्ह्यातल्या सर्व 16च्या 16 नद्यांमधला जर गाळ असा काढला गेला तर पूर पातळी कमी होईल, लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होईल आणि पाण्याचा साठाही जिल्ह्यामध्ये वाढेल असं मला वाटतं। या दृष्टीने प्रयत्न व्हायला हरकत नाही। वेंगुर्ला तालुक्यातील आसोली गावातील झेप प्रभाग संघ यांनी सुरंगीची पुले आणि कळ्या यापासून उत्पादनं बनवली। या उत्पादनाला अर्चना घारेपरब यांनी विशेष प्रयत्न करत राज्यातील महत्त्वाची वाशी बाजारपेठ उपलब्ध करून दिली। बुधवारी पहिली गाडी घारेंच्या उपस्थितीत वाशीसाठी रवाना झाली। सुरंग
रंगीबेरंगीची फुलं आणि कळ्या एकत्र करून त्यापासून बनवलेल्या उत्पादनाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांच्या उपस्थितीत करण्यात आला। 4 टन माल असणारी पहिली गाडी वाशी बाजारपेठेला रवाना झाली। येथील महिला भगिनींना रोजगार मिळावा, शेतमालाला योग्य भाव मिळावा या हेतूने अर्चना घारेंनी परिश्रम घेतले। याबद्दल महिलांच्या संघाकडून त्यांचे आभार मानण्यात आले। यावेळी महिला संघाच्या सचिव रिया थुरी, राष्ट्रवादीचे आसोली गाव अध्यक्ष विक्रांत कांबळे, विधानसभा महिला अध्यक्षा नितेशा नाईक, युवा अध्यक्ष विवेक गवस, विद्यार्थी अध्यक्ष ऋतिक परब आदींसह आसोली ग्रामस्थ उपस्थित होते। सुरंगीचं फूल आणि सुरंगीच्या कळ्या हे एकत्र करून त्यांचं कलेक्शन सेंटर केलं आणि आज त्याला मार्केट मिळवून देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे। आणि इथे आज ही पहिली गाडी, या जे प्रभाग संघाची पहिली गाडी आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांचा माल म्हणजे जो शेतमाल आहे त्याला थेट मार्केट, वाशी मार्केट मिळालेला आहे आणि पहिली गाडी चाललेली आहे। त्यामुळे त्याचा शुभारंभ होतोय आणि मला वाटतं पहिलीच वेळ आहे की आज महिला आणि सर्व शेतकऱ्यांच्या प्रयत्नातनं आणि आम्ही सर्वांच्या योगदानातनं आज आम्हाला हे यश मिळतं। पोहोचावा, बाजारपेठेपर्यंत पोहोचावा म्हणून अर्चनाताईंनी जे प्रयत्न केले वाशी मार्केट मिळवून देण्यासाठी, त्यासाठी मी अर्चनाताईंचे खूप आभार मानतो उमेदच्या वतीने आणि इथल्या सर्व महिलांना तसेच झेप प्रभाग संघाला पुढच्या शुभेच्छा देतो। प्रभाग संघाच्या माध्यमातून जे प्रयत्न झाले आणि तुम्ही सगळ्यांनी त्याला साथ दिली, कारण कुठेतरी विश्वास पण ठेवावा लागतो आणि तुम्ही सगळ्यांनी आज या महिलांच्या या सगळ्या टीमवरती विश्वास ठेवला आणि आज तुमचा जो शेतमाल असेल तो त्यांना तुम्ही दिलाय आणि त्यामुळे ते कलेक्शन करू शकले। आणि मला आनंद आहे की खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये जवळपास मला वाटतं 7-8 टन माल आज जमा करणं ही सोपी गोष्ट नाहीये, पण तुम्ही सगळ्यांनी तो माल त्यांना दिला, त्यामुळे आज कुठेतरी मार्केट मिळवण्यासाठी धडपड करता आली, प्रयत्न करता आले आणि त्यामुळे आज वाशी सारख्या मार्केटमध्ये तुमचा माल थेट जाणार आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे। आणि श्रीदेव नारायणाच्या कृपेने, श्रीदेव वेतोव्याच्या कृपेने याला यश मिळणार आणि ही आज जी गाडी पहिली निघते अशा शेकडो गाड्या पुढे निघणार आहेत आणि जाणार आहेत या गावातनं आणि शेतकऱ्यांची भरभराट होणार आहे, कारण शेतकऱ्यांना कधीच चांगला भाव मिळत नाही, वेळेवर पैसे मिळत नाही आणि अनेक वेळा व्यापारी भाव पाडून मागतात आणि अतिशय त्रास हा कष्टकरी समाजाला, शेतकऱ्याला नेहमी होत असतो। पण आज कुठेतरी त्याला छेद देऊन आपण पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतोय। नक्की तुमच्या या सगळ्या प्रयत्नांना यश मिळू देत आणि तुमच्या सर्वांना शुभेच्छा आणि तुमच्या या कामामध्ये मलाही योगदान दिलं त्याचं मी भाग्य समजते आणि असंच तुमच्या पाठीशी पुढच्या काळातही राहीन असा विश्वास आज या ठिकाणी व्यक्त करते। तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील श्रीदेव जैतीर उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे। सकाळपासून श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती। कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेव जैतीर च्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे। वेंगुर्ले तालुक्यातील तुळस गावचं हे प्रसिद्ध देवस्थान आहे आणि या जत्रोत्सवानिमित्त किंवा या उत्सवानिमित्त अनेक भाविकांनी सकाळपासून श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे। या उत्सवानिमित्त जे जैतीर मंदिर आहे त्याला आकर्षक विद्युत रोषणाई, त्याचप्रमाणे जे फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि सकाळपासून या ठिकाणी भाविकांनी श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी गर्दी केलेली आहे। रांगा लावलेल्या आहेत, केळी असतील, नारळ असतील किंवा जे हार असतील ते अर्पण करत आहेत जैतिराला। अनेक भाविक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित मुंबई असेल, पुणे असतील, त्याचप्रमाणे गोवा असेल, गोवा राज्यातून, त्याचप्रमाणे इतर ठिकाणून सुद्धा या ठिकाणी आज या श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी दाखल झालेले आहेत। मुख्य जो कार्यक्रम आहे तो दुपारनंतर या ठिकाणी सुरू होणार आहे। श्रीदेव जैतीर
या ठिकाणी मांडावर येऊन जे पारंपरिक जो विधी आहे, धार्मिक विधी खेळ करण्याचा, तो या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि दुपारपासून हे विधी सर्व या ठिकाणी सुरू होतील। तत्पूर्वी मात्र सकाळपासून जर बघितलं तर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे। अनेक जे भाविक आहेत, अनेक जे मान्यवर भाविक आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहत आहेत। मंदिर या ठिकाणचे जे देवस्थान कमिटी असेल किंवा ग्रामस्थ असतील किंवा गावकर मंडळी असतील यांच्या वतीने दर्शनासाठी भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी चोख नियोजन हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे। वेंगुर्ला पोलीस ठाण्यामार्फत या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी। एकंदरीत सकाळपासून या ठिकाणी जैतिर उत्सवाला आजपासून सुरुवात झालेल्या 11 दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे आणि 11 दिवसही अनेक भाविक जे आहेत ते या श्रीदेव जैतिराचं दर्शन घेत असतात। मुख्य कार्यक्रम हा दुपारनंतर सुरू होईल। तत्पूर्वी मात्र या ठिकाणी सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे। आपण या ठिकाणी बघताय मंदिर परिसरात या ठिकाणी सर्व दुकानं जी आहे ती थाटण्यात आलेली आहेत। विविध वस्तूंची असतील, केळी असेल, नारळ असतील किंवा इतर जे साहित्य असेल पूजेचे साहित्य, यासाठी अनेक सर्व या परिसरात थाटण्यात आलेली आहेत। त्याचप्रमाणे खाद्यपदार्थ असतील किंवा इतर वस्तूंची दुकानं असतील ती थाटण्यात आलेली आहेत। अशा प्रकारे आता ही गर्दी अधिकच वाढत जाणार आहे, कारण सकाळपासून दर्शनासाठी सुरुवात झालेली आहे आणि अजूनही ही गर्दी सायंकाळपर्यंत जास्तीत जास्त वाढत जाणार आहे। मुख्य कार्यक्रम सुरू झाल्यानंतर ही गर्दी या ठिकाणी होणार आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह दीपेश परब, वेंगुर्ला। रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या निवडणुकीत नारायण राणे विजयी झाल्यानं महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे। पहिल्यांदाच या मतदारसंघात नवनिर्वाचित खासदार नारायण राणेंच्या रूपानं भाजपचं कमळ फुलल्यानं जोरदार सेलिब्रेशन कार्यकर्त्यांकडून सुरू आहे। देवगडात अशीच विजयी रॅली निघाली। जोरदार घोषणाबाजी करत गुलाल उधळत ही रॅली निघाली। महिला पदाधिकाऱ्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला। नितेश राणेंच्या सहभागानं देखील आणखीन उत्साह संचारला। पाहूया देवगडातील विजयी रॅली। तुळसच्या जैतिर उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली। कोकणसह अनेक ठिकाणाहून भाविकांनी या उत्सवाला हजेरी लावली। गोव्याचे माजी मंत्री मिलिंद नाईक यांनी देखील तुळसमध्ये येत सपत्नीक श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं। दर्शनानंतर त्यांनी कोकणसार लाईव्हशी संवाद साधला। त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब यांनी।
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेव जयतीराच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे। भाविकांनी सकाळपासून श्रीदेव जयतीराचं दर्शन घेत आहेत। यानिमित्त गोवा असेल किंवा आपले सिंधुदुर्ग असेल किंवा इतर भागातून अनेक भाविक या श्रीदेव जयतीराच्या दर्शनासाठी येत असतात। अशाच प्रकारे आता आपल्यासोबत आहेत गोव्यातील माजी मंत्री मिलिंद नाईक सर आणि ते आपल्या पत्नीसोबत सपत्नीक त्यांनी श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतलेलं आहे। आपण श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतलेलं आहात, काय नातं आहे तुळस गावाशी आणि काय सांगाल, किती वर्ष आपण या ठिकाणी येत आहेत? सर्वप्रथम देव जयतीराला नमस्कार करून आणि इकडच्या सगळ्या भाविकांना नमस्कार करून आज आपण विचारल्याप्रमाणे ह्या भागात जयतीर भागात जर मी आलो असं विचारता तर आमचा मूळ गावच तुळस आणि जयतीर देव हा आमचा मूळ देव आहे। तसंच आमच्या आईचं घरसुद्धा वेंगुर्ल्याला म्हणजे मूळ महाराष्ट्रातला असल्याकारणे आम्ही तिकडे जाऊन स्थायिक झालो होतो, पण देव आमचा इकडे आहे आणि वार्षिक जयतीराला येतोच, पण त्याच्या पलीकडे मी प्रत्येक 1-2 वर्षात किंवा 1 वर्षात या प्रत्येक महिन्यात किंवा 1 वर्षात तो 3-4 वेळा तरी जयतीर देवाला भेट देतो, कारण आपलं मूळ इकडं आहे। तसंच सातेरीकडे म्हणजे इकडनं 1 किलोमीटरच्या अंतरावर आमचं स्वतःचं अगोदरचं घर आणि तिकडे आपली जागा पण देव जयतीराच्या आशीर्वादाने आजपर्यंत आम्ही गोव्यात गेली 100 वर्ष अगोदर जाऊन राहिलो आणि ही आमची जन्मभूमी आणि ती आमची कर्मभूमी। त्या भागात वास्को मतदारसंघात, मुरगाव मतदारसंघात आम्ही 3 वेळा आमदार आणि 2 वेळा मंत्री म्हणून निवडून आलो। ही देवांची कृपा होती आणि आम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक सणाला प्रत्येक कार्यक्रमाला इकडच्या येऊन ह्या आमच्या भाविकाबद्दल आम्ही असतो। तसंच यावर्षी जयतीराला आम्ही इकडे आलो आहे। मी माझ्या पत्नीसोबत आमचे हे भाऊजी, आमची 1 मुलगी आणि बाकी सगळा परिवारही आला आहे, मोठा भाऊही आला आहे। हे दर्शनासाठी आलो होतो। काय साकडे घातलं श्रीदेव जयतीर चरणी, कारण गोव्यातील अनेक भाविक हे या ठिकाणी येत असतात। कोकणात गोवा आणि कोकण याचा एक संबंध आहे, तर काय साकडं घातलं जयतीर चरणी आपल्या त्या भागातील नागरिकांसाठी, काय सांगा? ह्या भूमीत जन्माला आल्यानंतर ह्या देवाकडे आमच्यासाठी साकडं घालायची गरज नाही। जन्माला आलो तेच मोठं आणि त्याच्यानंतर ह्या पदापर्यंत आम्हाला पोचवलं तर आणि स्पेशल साकडं घालायची गरज नसतं। देवावर श्रद्धा, देवावरचा विश्वास आणि आमचे सगळे बरे लोक यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या आई वडिलाच्या आशीर्वादाने, आजोबाच्या आजीच्या आशीर्वादाने मी आज इकडेपर्यंत पोचलो। देव जयतीराकडे परत एकदा माझी मागणी आहे की आम्ही आजपर्यंत जे मोठे झालो तुमच्या आशीर्वादाने असेच आम्हाला सांभाळून ठेवा। त्याबरोबर आमच्या सर्व भक्तगणांना खूप खूप आशीर्वाद द्या हीच विनंती। राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी तुळस येथील जयतीर उत्सवाला हजेरी लावली। श्रीदेव जयतीर चरणी नतमस्तक होत शेतकऱ्यांसाठी साकडं घातलं, पाहूया। आज श्रीदेव जयतीर उत्सवानिमित्त या ठिकाणी या भागाच्या या अर्चना घारे परब मॅडम यांनी या श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतलेलं आहे। नमस्कार मॅडम, आपण दरवर्षीप्रमाणे आजही दर्शन घेतलेलं आहे। जयतीर उत्सवाला सुरुवात झालेली आहे, काय जयतीराच्या चरणी साकडं घातलं, काय सांगाल? आज जयतीर उत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि पुढचे 11 दिवस हा उत्सव नेहमी साजरा होतो। अतिशय उत्साहाचं वातावरण आज मंदिरामध्ये आहे। अनेक भाविक वेगवेगळ्या भागातनं इथे आलेले आहेत। आज आम्ही मंदिरात दर्शन घेतलं। खरं तर श्रीदेव जयतीराची ख्याती म्हणजे श्रीदेव नारायण, नवसाला पावणारा देव आणि संकटाला धावून येणारा देव। खरं तर माहेरवाशिणीच्या पाठीशी राहणारा देव अशी जयतीराची ओळख आहे आणि तशी भक्तांना नेहमीच त्याची येत असते प्रचिती। आणि आज आम्ही इथे जयतीर देवाला आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवाराने इथे भेट घेतली आणि दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेतले। आम्ही असं साकडं घातलं की आमच्या शेतकऱ्याला यावर्षी चांगला पाऊस मिळू देत आणि शेतकऱ्याचं नुकसान होऊ दे नको। आमचा जो भाविक आहे त्याला चांगलं आरोग्य लाभू देत, चांगलं संकटसमयी त्याला कोणतेही संकट येऊ नये आणि संकटसमयी दर देवेला देव धावूनच येतो। पण असं आम्ही साकडं घातलं आणि नक्कीच श्रीदेव जयतीर हा भक्ताच्या पाठीशी हा असाच या वर्षी पण राहील आणि हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहाने आज साजरा होतोय। सर्व भक्तगणांनाही मी शुभेच्छा देते आणि श्रीदेवा जयतीरास नमस्कार करून थांबते। धन्यवाद। श्रीदेव जयतीर उत्सवाला सुरुवात झाली आहे। यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी जयतीर देवाचं दर्शन घेतलं। नवनिर्वाचित खासदार नारायण राणेंच्या माध्यमातून सिंधुदुर्ग वासियांची सेवा करण्याची ताकद मिळो असं साकडं त्यांनी जयतीर चरणी घातलं। त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब यांनी।
आज जैतीर उत्सवानिमित्त जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलेलं आहे। श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण दर्शन घेतलेलं आहे। तर काय साकडं घातलं जैतीर चरणी, काय सांगाल? श्रीदेव जैतिराच्या आजच्या उत्सवाला आम्ही सगळेजण विनम्रपणे सहभागी झालो। खरं म्हणजे नवसाला पावणारा असा देव आहे, म्हणून या ठिकाणची सगळी जनता आणि खास करून या भागातल्या सगळ्या मुली या दर्शनासाठी येतात आणि कृपाशीर्वाद देवाचे घेतात। मी आज या निमित्ताने सांगणं केलं आहे की आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतीमधनं चांगलं उत्पन्न मिळो, त्यांच्या या वर्षभरातल्या सगळ्या कष्टाचं चीज हो आणि त्यांच्या उत्पन्नातनं त्यांना अधिक चांगला नफा या पुढच्या काळामध्ये मिळो आणि त्याचबरोबर जिल्हा बँकेच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या सगळ्याच समाजातल्या सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या घटकांची सेवा आमच्या हातून घडो आणि आदरणीय राणेसाहेबांना या ठिकाणी या जनतेने निवडून दिलं आहे, तर या राणेसाहेबांच्या माध्यमातून या सिंधुदुर्गवासियांची सेवा करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना श्रीदेव जैतिराने बळ देव, ताकद देव अशा प्रकारचे सांगणं आम्ही या निमित्ताने केलं। निश्चितच राणेसाहेबांचा विजय झाल्यानंतर आता पुढील काळात 11 दिवस हा उत्सव चालणार आहे। श्रीदेव जैतिराच्या दर्शनासाठी राणेसाहेब येतील का, काय सांगाल? निश्चितपणे राणेसाहेबांच्या पुढच्या दौऱ्यामध्ये ते या मंदिरामध्ये येतील, कारण श्रीदेव जैतिराच्या कृपाशीर्वादाने निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रचाराची सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे निश्चितपणे राणेसाहेब किंवा राणेसाहेबांच्या कुटुंबीय हे निश्चितपणे देवाच्या दर्शनासाठी पुढच्या 10 दिवसामध्ये येतील। तुळस गावातील भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीदेव जैतीर उत्सवाला दर्शनासाठी सकाळपासूनच रांगा लागल्या। अनेक मान्यवरांनी जैतीर चरणी नतमस्तक झाले। शिवसेना पदाधिकाऱ्यांनी श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं। शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम यांच्याशी संवाद साधलाय आमचे वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब यांनी। प्रथम या ठिकाणी तुळस गावातील आणि या संपूर्ण पंचकोशीतील श्री देव जैतीर चरणी नतमस्तक होतो। दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी सर्व भागातील कोल्हापूर असतील, पुणे असतील, मुंबई असतील, गोवा असतील सर्व भागातून या देव जैतिराच्या ठिकाणी सर्व भाविक येतात। मनोभावाने या ठिकाणी देवाला या ठिकाणी जो काही नवस असेल तो नवस या ठिकाणी सांगतात आणि गेली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या या भागातील सर्व लोकांची श्रद्धा आहे आणि या तुळस गावातील सर्वसुद्धा जे मानकरी आहेत ते अतिशय मनोभावे आलेल्या सर्व भक्तगणांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतात आणि जे भक्तगण देवाचरणी येतात ते या ठिकाणी लीन होतात आणि त्यांची श्रद्धा आहे की ज्या गोष्टी ज्या मनातील गोष्टी असतात त्या सर्व देवाचरणी अर्पण करून देवाला या ठिकाणी आपलं जे गाऱ्हाणं मांडतात आणि दरवर्षी याचप्रमाणे लोकांची श्रद्धा असल्यामुळे लोकांच्या त्या मनोकामना पूर्ण होतात। ह्या अनेक वर्षाची परंपरा आहे आणि या भागातील सर्व मंडळी शेतकरी असतील, वेगवेगळ्या भागातील कष्टकरी जनता असेल त्यांना श्रद्धेने माहिती आहे की या दिवशी लोकांना जो हवा असणारा शेतीकरता जो पाऊस असतो तो पाऊस दरवर्षी पडतो आणि त्यामुळे लोकांची या देवतेवर श्रद्धा आहे। दरवर्षी याचप्रमाणे लोक भाविक या ठिकाणी येऊन या देवस्थानचं या मानकरांच्या ज्या काही गोष्टी असतील त्या परिपूर्ण करण्यासाठी श्रद्धेने लोक येतात। याबद्दल मलासुद्धा अतिशय आनंद आहे आणि आलेल्या सर्व भाविकांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि लोकांच्या मनोकामना पूर्ण होत अशी देव जैतिराने प्रार्थना करतो। एवढं बोलून मी परत एकदा दरवर्षी आलेल्या भाविकांचं मनापासून स्वागत करून देव जैतिराने प्रार्थना करतो की सर्वांना आरोग्य, आयुष्य, आरोग्य आणि मनोकामना देऊ अशी चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो। काय सांगाल, तुम्ही पण दर्शन घेतलेलं आहेत आणि या भागातील आमदार दीपक केसरकर यांची सुद्धा खूप श्रद्धा आहे श्रीदेव जैतीरवर, काय सांगाल? खरं तर दीपक केसरकर साहेबांची ह्या भागावरती सुद्धा अतिशय सर्व लोकांवरती खूप मोठं प्रेम आहे आणि ह्या देवतेवरती जैतीर देवतेवरती फार विश्वास आहे। येणाऱ्या काळात दीपक केसरकर साहेब यांनासुद्धा राजकीय वाटचालीसाठी
या भागातील लोकांनी खूप सहकार्य आत्तापर्यंत केलेलं आहे। त्या सर्व लोकांना जयतीरच्या आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त मी शुभेच्छा देऊ इच्छितो। आज खरं तर वालवलकरांनी सांगितल्याप्रमाणे शेतीच्या अवजारांसाठी इथे फार मोठ्या प्रमाणात सह्याद्रीच्या पट्ट्यातील अगदी नारूर गावापासून तुळसपर्यंतचे नागरिक मोठ्या श्रद्धेने इथे येत असतात। त्या सर्व नागरिकांना सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो। खरं तर शेतकऱ्यांचा बळीराजाचा हा उत्सव असा म्हटला जातो आणि जयतीराचा उत्सव आणि पाऊस याचं समीकरण वेगळंच आहे आणि याबद्दल काय सांगा? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील तुळस या गावात आज जयतीर उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे आणि या उत्सवासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी तुळस गावामध्ये आलेलो आहोत। खरं तर या उत्सवासाठी दरवर्षी आम्ही या ठिकाणी येत असतो आणि या ठिकाणी आपलं जे काही गाऱ्हाणं असेल ते आपण या देवाकडे सांगत असतो। गेल्या वर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि शेतकऱ्यांसाठी या चांगला पाऊस पडून दे, चांगली शेती होऊन दे असं या ठिकाणी देवाकडे आपण गाऱ्हाणं केलेलं होतं आणि त्याप्रमाणे आपण बघताय की संपूर्ण शेती गेल्या वर्षी अगदी चांगल्या प्रकारे शेती या ठिकाणी आली। शेतकऱ्यांचा चांगला शेतीमध्ये फायदा झाला। तसंच पाऊससुद्धा चांगला पडल्यामुळे यावर्षी कुठच्याही प्रकारे पाण्याची टंचाईसुद्धा भासली नाही। अशा प्रकारे या ठिकाणी देव आपल्या नवसाला पावतो हे सिद्ध झालेलं असल्यामुळे लाखो भाविक सकाळपासून या देवाच्या दर्शनासाठी येत आहेत आणि मलासुद्धा येथे येऊन अतिशय आनंद झाला आहे। आम्ही सर्वजण या उत्सवाचा मनापासून आनंद घेत आहोत। असंच देवाने यावर्षीसुद्धा चांगला पाऊस पडून चांगली शेती या ठिकाणी शेतकऱ्यांची पिकून दे असं या ठिकाणी देवाचरणी मी प्रार्थना करतो आणि मी पुन्हा एकदा सर्व भाविकांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करून माझे 2 शब्द संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतलं। जयतीर देवाच्या आशीर्वादानं नारायण राणे खासदार झाल्यानं अनेक सुविधा भक्तगणांना उपलब्ध करून देण्याचा ध्यास असल्याची प्रतिक्रिया कोकण सात लाईव्हशी बोलताना त्यांनी दिली। त्यांच्याशी संवाद साधलाय वेंगुर्ला करेस्पॉन्डंट दीपेश परब यांनी। आजच्या जयतीर उत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी श्रीदेव जयतीराचं दर्शन घेतलेलं आहे। त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत। जयतीराचं दर्शन घेतलेलं आहे, दरवर्षी आपण या उत्सवासाठी येतात, काय साकडं घातलं जयतीर चरणी, काय सांगाल? सर्वप्रथम मी जयतीर देवतेला वंदन करून आमच्या या पंचक्रोशीमधील हे देवतेचं जे वरदान आहे त्या वरदानाच्या आशीर्वादाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक असंख्य भाविक या ठिकाणी येतात। मला वाटतं 11 दिवसाचा कार्यक्रम आहे। 5व्या दिवसानंतर प्रत्येकाच्या घरी देव जातो आणि देवाच्या चरणी सगळी लोक लीन होतात। मला वाटतं जयतीर देवतेचा आशीर्वाद मिळाल्यानंतर कोणतीही गोष्ट कमी पडत नाही, हा इतिहास आहे आणि मला वाटतं आजपासून हा कार्यक्रम सुरुवात झाला आहे। वर्धापन दिनाचा आजच्या मी शुभेच्छा देतोय। संपूर्ण जयतीर देवतेच्या पंचक्रोशीमध्ये हा कार्यक्रम कंटिन्यू 11 दिवस चालू राहणार, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना भक्तगणांना चांगली सुविधा कशी मिळेल याची संपूर्ण या ठिकाणच्या सगळ्या भाविकांची आणि सगळ्यांची व्यवस्था करण्यासाठी स्थानिक सगळी संघटना आणि सगळी मजबूतीकरण युवक या सगळ्यांच्या नियोजनाने आजचा कार्यक्रम होत आहे। मी सगळ्यांना धन्यवाद देतोय, कारण अशा प्रकारचा परमेश्वरासाठी त्यांनी केलेले योगदान केव्हाही फुकट जाणार नाही आणि आज या जयतीर देवतेच्या आशीर्वादाने राणेसाहेबांची चांगली सीट चांगल्या मताधिक्याने निवडून आली, त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात या ठिकाणी चांगले आगळे वेगळे कार्यक्रम करण्याचा आमचा ध्यास आहे। महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमेश्वराज्यं महाराजवादिपत्यमेन समन्तमर्यादीत्या साधुमसा वायुषां दादापरागात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराणिति तदपेश श्लोको विहितो मरुतः परिवेष्टा लोक्यवसङ्गयेन आविशितस्कामप्रेर विश्वे दिवासवासदेति ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् ओम लक्ष्मी च विद्महे ओम वेदानंदाय विद्महे दत्तात्रेयाय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् सकल पूजार्थे मंत्रपुष्पांजली। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर,
गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. किरण सामंत उद्धव ठाकरेंना भेटले, निलेश राणेंचा खळबळजनक दावा. मला कुणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, उदय सामंतांचं निलेश राणेंना उत्तर. आणि जैतीर उत्सवाला भाविकांची अलोट गर्दी. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली, येथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.